श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो जर तुम्हाला पैशांची खूप गरज असेल किंवा तुमच्या घरात काही समस्या चालू असतील पैशांची कमतरता असेल तुम्ही ही आर्थिक संकटाशी झुंजत असाल तर श्री स्वामी समर्थांचा हा मंत्र आणि स्वामींची लीला जरूर ऐका तुमच्या जीवनात एक नवीन ऊर्जा आणि पैसा वाढू लागेल सर्व समस्या तुमच्या जीवनातून तु नाहीशा होऊ लागतील आणि या सर्वांसाठी तुम्हाला एक छोटंसं कार्य करायचं आहे श्री स्वामी समर्थांचा हा जो मंत्र आणि लिला आहे ती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत या मंत्राचा भक्तीपूर्वक जप करत रहा आणि जर तुम्हाला या मंत्राचा जप करायला मिळत नसेल तर तुम्ही तुमच्या फोनवरती हा मंत्र चालू ठेवा आणि हा मंत्र ऐकताना श्री स्वामी समर्थांची प्रार्थना करत रहा, प्रार्थनेत स्वामींना सांगा माझ्या आयुष्यातील सर्व संकटे दूर करा माझी धनसंपत्ती वाढवा स्वामी मला खूप त्रास होत आहे मी खूप दुःखात आहे माझी मदत करा असे सांगून शेवटपर्यंत हा मंत्र ऐकत रहा लवकरच तुम्हाला याचा फायदा होईल पण मंत्र अर्धवट सोडू नका स्वामी भक्तांनो तुम्हाला आणखी एक विनंती आहे तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मंत्र ऐकता ऐकता आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा जेणेकरून स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावरती राहील हा मंत्र शेवटपर्यंत मनोभावे ऐका हा व्हिडिओ तुम्ही अपूर्ण पाहिलात तर व्हिडिओमध्ये जर काही मौल्यवान गोष्टी असतील त्या मिळणार नाही हा मंत्र तुम्हाला कोणत्याही कामात मदत करणार नाही म्हणूनच हा मंत्र शेवटपर्यंत ऐका चला तर स्वामी भक्त हो आपण मंत्र ऐकण्याअगोदर स्वामींची एक छोटीशी लीला ऐकूनच पुढे जाऊया राजेराय रायनर हा मठ अक्कलकोट शहराच्या बाहेर शिवपुरीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या वाटेवर आहे हा मठ राम मंदिराजवळ आहे हा मठ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रेरणेने बांधण्यात आला आहे या ठिकाणी हा मठ बांधण्यात यावा अशी महाराजांकडून आज्ञाही देण्यात आली होती हा मठ हैदराबाद येथील संस्थानातील शंकरराव राजेराय या जागीरदाराने बांधून दिला शंकरराव राजेराय हे व्याधीने त्रस्त झाले होते त्यांनी अनेक प्रकारचे औषधोपचार केले परंतु त्यांना काही गुण येईना व त्यांच्या तब्येतीतही फरक पडेना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपादृष्टीने त्यांचा आजार बरा झाला महाराजांच्या कृपादृष्टीने आपला आजार कायमस्वरूपी बरा झाल्यास आपण दहा हजार रुपये महाराजास अर्पण केले त्यावेळी स्वामी महाराज म्हणाले आम्हा संन्याशाला काय करायचे आहेत रुपये त्यामुळे याच पैशाने महाराजांच्या आज्ञेने गावाबाहेरच्या राम मंदिराजवळ चांगला चुने गच्ची मठ बांधला इसवी सन अठराशे सत्याहत्तरच्या मार्च महिन्यात मठ बांधून पूर्ण झाला या मंदिरात श्री स्वामी समर्थ महाराजांनी स्वतः आपल्या पायांच्या खुना उमटून वेगळ्याच प्रकारच्या पादुका स्थापन केल्या आहेत राजेराय मठात रामदास बुवा राहत असत एकोणीसशे शहाण्णव साली या मठात श्री स्वामी समर्थ महाराजांची पंचधातूंची मूर्ती बसविण्यात आली आहे आता या मठाला जवळपास एकशे अठ्ठावीस वर्ष पूर्ण होत आली आहेत स्वामी भक्त हो आपण स्वामींची लीला ऐकली त्याबद्दल धन्यवाद स्वामीचा शक्तिशाली मंत्र तो मंत्र असा ओम श्री स्वामी धनाय नमो नमः ओम श्री स्वामी धनाय नमो नमः श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ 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 श्री स्वामी धनाय नमो नमः श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ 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 श्री स्वामी धनाय नमो नमः श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ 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 श्री स्वामी धनाय नमो नमः श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ श्री स्वामी धनाय नमो नमः श्री स्वामी धनाय नमो नमः ॐ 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 श्री स्वामी धनाय नमो नमः म् श्री स्वामी धनाय नमो नमः